शिर्डीला आम्हाला जायचं होतं. कसं जायचं आम्हाला माहीतच नव्हतं. पहिल्या प्रथम ते आम्ही मुलांना घेऊन निघालो. कुठून निघालो? बेळगाववरनं. बेळगाववरनं निघालो तर रात्र झालो म्हणून अंबाभवन यात राहिलो आणि सकाळी ट्रेनने आम्ही जाणार मिरजला असं ठरवलं. म्हणजे याला पुण्याला जाणार, मग मिरजला, असं असं करून करून आम्ही जाणार असं ठरवून. म्हणजे आम्हाला ठाऊकच नाही कसं जायचं ते ना. म्हणून आम्ही तिथं झोपलो. आमच्याकडे घड्याळ नव्हतं. परिस्थिती अशी होती, घड्याळ नाही, काय नाही. आणि त्या ह्याला गुरखा होता तिकडे झोपलेला. त्याला सांगितलं, बाबा रे आम्हाला उठवशील का 4 वाजता? 4:30 वाजता काहीतरी ट्रेन काहीतरी होती ती. त्याने हां म्हटलं आणि तो झोपला. तर आम्ही झोपलो आणि 4 जवळजवळ झाले आणि एकदम उठ बेबी उठ म्हणून हाक मारली. मी म्हणाल बेबी कोणाला म्हणतो काय कळलं नाही. म्हणून जोराने ए बेबी उठ, ट्रेन जाणार तुझी. सरळ म्हटलं ट्रेन जाणार तुझी, उठ बेबी उठ. झपकन उठले. किती वाजले बघा हो म्हणून यानं पाठवलं. बाहेर घड्याळ होतं, त्यात जाऊन पाहिलं 3:45 झाले. म्हणायला लागले उठा जाऊया. सगळे गुंडाळलं आणि आम्ही चहा प्यायला पाहिजे म्हणून एका हॉटेलमध्ये उभं राहिलो. चहा पीत होतो. तेवढ्यात एक ओरडत आला, ए ट्रेन निघणार, ट्रेन जाणार, लवकर चला. कोण ओळखतसुद्धा नाही, मग बाबाच ना तो. तेवढ्यात की नाही आम्ही परत काहीतरी ह्याने पेन विसरलं म्हणून धावत आले आणि तिकडे पेन होतं ते उचललं आणि विचारलं त्या रूमात कोण राहतो? त्याला गुरख्याला विचारलं. तो म्हणून त्या रूमात कोणच नाही, बंद आहे तो रूम. त्यांच्या मनात खच झालं. म्हणजे बाबाने उठवले कळलं आम्हाला. आणि मग लवकर आम्ही चहा अर्धवट पिले आणि गेलो. आम्ही ह्याच्यावर पाय टाकतो तेवढ्या ट्रेन सुटली. ट्रेन सुटली आणि असं करता आम्ही मिरजेत आलो दिसतं ट्रेनने. मिरजेत आलो की पुण्याला कळलं नाही आम्हाला, पण तिकडे आलो. तिकडून परत पुण्याला जायचं ना, मग पुण्यात गेलो. पुण्यातने बसने याला आलो. असं करता रात्र जवळजवळ 4-5 वाजले होते इकडे शिर्डीत पोचायला. शिर्डी कुठच्या बाजूला आहे ते आम्हाला ठाऊकही नाही. बसने उतरलो. कोणच काय सांगेना, टांगेवाला नाही, कोण नाही. मग आम्ही चालत यायला लागलो. वाटेत आम्हाला एक माणूस भेटला चालतात आणि बारीक असं पाऊस पडत होता आणि हे होती अमावास्या, दिवाळीची अमावास्या. काळकुट्ट आणि कांबळं घेऊन उभा होता एक माणूस. त्याला बाबा म्हटलं याने, शिर्डीची वाट कुठे आहे, कुठच्या बाजूला ठाऊक आहे? तो ओरडला आमच्यावर. म्हणायला लागला मी दिसत नाही तुम्हाला, माझ्या समोरून जा. म्हटलं याच्या समोरून कसं जातं? मला हसू आलं त्या परिस्थिती. तर आम्ही असं पाहिलं मी पाठी, तर तो माणूसच नाही. म्हणजे बाबाच नाही तो आणि कोण. नंतर आम्ही पुढे आलो तर आम्हाला पुढे आलो तर अदूक उजेडात शिर्डी दिसली आम्हाला. त्यावेळी शिर्डी म्हणजे मोठी नव्हती, छोटीच होती, पण बरी दिसली आम्हाला. आलो आणि त्या ह्याच्याकडे आम्ही हे मागितलं, आम्हाला रूम मिळेल का?
हो म्हणायला लागला. आता जेवण मात्र मिळणार नाही. नको म्हटलं, जेवण नसलं तरी हरकत ना, आणि पाणी पिऊन झोपतो. त्याने आम्हाला गाद्या विद्या आणून दिल्या. आम्हाला एवढी झोप येतो, आम्ही झोपलो. सकाळी आरतीच्या आवाजानं उठलो आणि तसंच धावत आंघोळ वगैरे काय केली आणि तसंच आरतीला जाऊन हजर झालो. आरतीला हजर झालो. म्हटलं बाबा कसं ना कसं तरी आलो तुझ्या दारी, आणि साष्टांग नमस्कार घातला. त्यावेळी जास्त दिवाळी असून जास्त गर्दी नव्हतीच. मग खूप आनंद झाला. समाधीत अभिषेक केला. समाधीत चढायला येत होतं तेव्हा अभिषेक केला आणि मग आम्ही यात आलो. आणि तेवढ्यात काल नवीन चप्पल घातली होती, ती लागली होती आणि पाय सुजला होता खूप. येताना ठणकत होता. तर काय करणार, दुसऱ्या परत निघालो. वाटेत एवढा मोठा पाय झाला आणि लहान मुलगी माझ्या कमरेवर होती. तिला घेऊन आम्ही ह्याच्या पुण्याच्या स्टेशनवर आलो आणि तिकडून आगगाडीने जाणार असं ठेवलं. तिकीट काढलं ह्याने आणि एक हे होता कुली, त्याला हाक मारली, ये रे बाबा आमचं सामान ठेव गाडीत. तर सबन गाडी भरली तो म्हणायला लागला. मग काय करायचं रे बाबा, माझ्या बायकोचा पाय सुजला एवढा मोठा, काय करणार. तिथंच एक कोणतरी बसलेला, त्याच्याकडून एक पट्टी मारली पायावर आणि तो म्हणा भिवू नको ताई म्हणाला तिकडे तो हमाल, भिवू नको ताई, तुझं सामान ठेवतो, तुझ्या मुलीला ठेवतो आत आणि झोपायला तुला जागा करून देतो. मला खूप हसू आलं. तो एक वेळ गाडी भरली, जागा नाही, मग ती गाडी गेली, म्हणजे भरली ती जागा, आणि दुसरी रिकामी गाडी होती. गाडी म्हणजे डबाच एक होता, त्या डब्यात आम्हाला ठेवलं. म्हटलं वेडा नाही महा, असून दे, रात्रभर तरी झोपायला मिळेल हातपाय सोडून, असं म्हणून आम्ही हे घातलं, चटई घातली आणि त्याच्यावर आम्ही झोपलो. तेवढ्यात एकदम धक्का लागला. झोप बरी लागत होते, एकदम धक्का लागला आणि बाहेर पाहिलं उठून तर आगगाडीत जोडली गेली होती. आणि त्या माणसाला त्याने 2 रुपये मागितलं होतं ना, त्याला शोधण्यासाठी हे सगळीकडे फिरलं आणि त्या नंबरचा हमाल कुठे आहे म्हणून विचारलं. त्या नंबरचा हमालच ना आमच्याकडे म्हणून. म्हणजे काय हे चमत्कार. आणि त्याने 2 रुपये दे म्हणून सांगितलं. 2 रुपये आम्ही देऊ शकत नाही. पण मग नंतर मला डोक्यात आलं, श्रद्धा आणि सबुरी हे 2 शब्द बाबांचे आहेत. बघा, एक आयुष्यात आमच्या चमत्कार घडतो. आम्ही म्हणतो देव दिसत नाही, कसा ना कसा तरी दिसत असतो. प्रत्यक्ष मी देव म्हणून उभा राहत नाही, तो कोणारूपे येतो आणि तुम्हाला मदत करतो आणि चालायला लागतो. आणि काय सांगू मी.